संकटांवर मात करण्यासाठी, जीवनात समृद्धी आणण्यासाठी आणि आपली स्वप्न पूर्ण करण्यासाठी आता आपल्याला साथ देतील शुभरत्न। आर्थिक, प्रापंचिक, राजकीय आणि शारीरिक भरभराटीसाठी आजच आपल्या राशीचं शुभरत्न परिधान करा। 5 पिढ्यांपासून विश्वासाची परंपरा। शुभरत्न केंद्र AH मोतीवाला, नेहरू चौक, महाराष्ट्र बँकेसमोर, निपाणी। मोबाईल 09448 14 24 21। नमस्कार, मी जुईली आणि आपण पाहताय कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकणसार लाईव्ह। गेल्या काही दिवसांपासून आपण ज्या बातमीची वाट पाहत होतो, अर्थात ती बातमी मान्सून संदर्भातली। तर हा मान्सून आजच केरळमध्ये पोहोचलाय अशी अधिकृत घोषणा आजच हवामान विभागाने केलेली आहे। त्यामुळे काहीशी आशा पुन्हा एकदा पल्लवित झाल्यात। ही गुड न्यूज सगळ्यांना मिळाल्यामुळे समाधानाचं वातावरण अर्थातच आहे। गेल्या काही दिवसांपासून आपण पाहतोय की मान्सून काहीसा रखडलेल्या स्थितीत होता, मात्र केरळमध्ये कधी पोहोचतोय याची उत्सुकता सगळ्यांना लागलेली होती आणि मान्सूनचं आगमन हे केरळात आजच झालेलं आहे। तब्बल 1 आठवड्याभरानंतर हा मान्सून केरळमध्ये दाखल झालेला आहे। साधारण 1 जूनला मान्सून केरळात दाखल होतो आणि याचं जे टायमिंग होतं किंवा मान्सून आता कधी येईल हा जो अंदाज होता तो 4 जूनपर्यंत होता, मात्र मान्सूननं ही हुलकावणीच दिल्याचं आपल्याला पाहायला मिळालं। 4 जून उजाडला तरीसुद्धा पाऊस नव्हता आणि आज तब्बल 8 जून म्हणजे जवळपास 4 दिवसांनी मान्सून म्हणजे जो अंदाज व्यक्त केलेला होता मान्सून संदर्भातल्या त्या 4 दिवसांनंतर मान्सून हा केरळमध्ये आज दाखल झालेला आपल्याला पाहायला मिळतोय। तर आठवडाभरापासून हा मान्सून आपल्याला इथं आलेला पाहायला मिळतोय। तर आता केरळात मान्सून दाखल झाल्यामुळे देशात या मान्सूनची वाटचाल सुरू झालेली आपल्याला पाहायला मिळतंय। तर सध्या मान्सूननं केरळचा बहुतांश भाग व्यापलेला आहे आणि दक्षिण तामिळनाडू, दक्षिण अरबी समुद्राचा उर्वरित भाग देखील मान्सूननं व्यापलेला आहे। लक्षद्वीप बेटे, ईशान्य भारत असेल आणि त्याचबरोबर मध्य बंगालच्या उपसागराचा भाग सध्या मान्सूननं व्यापलेला आपल्याला पाहायला मिळतोय। तर पुढील 48 तासात संपूर्ण केरळसह तामिळनाडू, कर्नाटक, अरबी समुद्र आणि बंगालच्या उपसागराचा आणखीन काही भाग मान्सून व्यापेल अशी सुद्धा माहिती हवामान विभागानं आपल्याला दिलेली आहे। तर साधारणपणे मान्सून 1 जूनपर्यंत केरळमध्ये दाखल होतो। तर गेल्या 16 मेला हवामान विभागानं जाहीर केला होता त्या अंदाजानुसार मान्सून 4 जूनला केरळमध्ये दाखल होणार होता, मात्र मान्सूननं 4 दिवसांची तफावत होईल असं नमूद केलं होतं आणि त्याप्रमाणे आपल्याला पाहायला मिळालं विलंब झाला आणि प्रत्यक्षात गुरुवारी म्हणजे आज 8 जूनला मान्सूननं केरळमध्ये दाखल झालेला आपल्याला पाहायला मिळतोय। तर 7 दिवस उशिरानं देशाच्या भूभागामध्ये म्हणजेच केरळमध्ये या मान्सूननं प्रगती केल्याचं आपल्याला पाहायला मिळतंय। तर पुढचा अंदाज काय आहे या मान्सूनचा तो सुद्धा आपण जाणून घेणार आहोत। तर पुढचा अंदाज असा आहे हवामान विभागाचा, मान्सूनच्या पुढील वाटचालीसाठी पोषक वातावरण जे आहे ते तयार झाल्याचं आपल्याला पाहायला मिळतंय आणि त्याचबरोबर मध्य अरबी समुद्र, तामिळनाडूचा काही भाग हा मान्सूननं व्यापल्याचं आपल्याला पाहायला मिळतंय। कर्नाटक, बंगालच्या उपसागराच्या काही भागात तसेच ईशान्येकडील राज्यात मान्सून दाखल होण्याची शक्यता आहे। तर मागील 3 वर्षांची परिस्थिती काय होती मान्सूनची ती सुद्धा जाणून घेऊया। म्हणजे किती काळ अशा पद्धतीची परिस्थिती पाहायला मिळाली। तर दाखल होण्याचा अंदाज आणि प्रत्यक्षात दाखल झाला तर 2021ला 31 मेला मान्सून दाखल होईल केरळात असं सांगितलं जात होतं, पण प्रत्यक्षात 3 जूनला मान्सून दाखल झाला। त्यानंतर 2022मध्ये याचा अंदाज 27 मेचा होता, तर प्रत्यक्षात 29 मेला हा दाखल झालेला होता। त्यानंतर 2023ला 4 जूनला दाखल होईल असं सांगण्यात आलं होतं, मात्र प्रत्यक्षात 8 जूनला मान्सून दाखल झालेला आहे। जर आपण परिस्थिती पाहिली सध्याची तर जर आपण पाहिलं तर हा मान्सून जो आहे तो आपल्या कोकणमध्ये किंवा महाराष्ट्रामध्ये साधारण त्याची वाटचाल असते ती 7 जूनपर्यंत, मात्र आत्ता 8 जूनला मान्सून केरळमध्येच दाखल झाल्यानं पुढच्या आठवड्याभरात हा मान्सून कोकणमध्ये पोहोचण्याची शक्यता आहे। मात्र आता सध्याची परिस्थिती पाहिली तर मान्सूनमुळे
पाण्याचं दुर्भिक्ष्य जाणवतंय, पाणी टंचाई अनेक भागांमध्ये जाणवते, पाण्याचे स्रोत आपल्याला आटलेले पाहायला मिळतात. त्यामुळे पाणी पुरवठा हा अनेक भागांमध्ये एक दिवसाआड केला जातो, तर काही ठिकाणी आठवडाभर सुद्धा पाणी पोचलेलं नाही आहे. त्यामुळे अनेक भागात, कणकवलीसारख्या भागात तर पाणी विकत घेण्याची पाळी या नागरिकांवर आलेली आहे. त्यामुळे ज्या पद्धतीनं मान्सूनची वाट चातकाप्रमाणे शेतकरी पाहत असतो, तशीच आता वाट हे सर्वसामान्य सुद्धा पाहत आहेत. आत्ताच शेतीच्या कामांना सुद्धा सुरुवात झालेली नाही आहे. साधारण या आठवड्यात म्हणजे पहिल्या आठवड्यात जूनच्या पेरणीच्या कामांना सुरुवात होते. मात्र हवामान विभागानं अगोदरच अंदाज व्यक्त केला होता की जर तुम्ही जूनमध्ये शेतीच्या कामाला सुरुवात करणार असाल किंवा पेरणीच्या कामाला सुरुवात करणार असाल तर ती घाई करू नका, कारण मान्सूनची वाटचाल जी आहे ती योग्य प्रकारे नाही आहे असं सांगण्यात आलं होतं. आणि त्याचप्रमाणे आज आपल्याला ही परिस्थिती पाहायला मिळते. त्यामुळे आताच जर शेतीच्या कामांना उशीर झाला, विलंब झाला, तर पुढे सुद्धा शेतीची तसा आणि पाऊस जर योग्य पद्धतीने झाला नाही तर शेतीचं नुकसान होणार आहे आणि मोठं नुकसान शेतकऱ्यांना सहन करावं लागणार आहे. मात्र आता आपण सगळेच वाट पाहतोय की मान्सूनची कोकणात कधी दाखल होणार आहे या संदर्भातले अपडेट तुम्हाला कोकण 7 लाईव्हवर पाहता येणार आहेत. मात्र लवकरात लवकर हा मान्सून आता आपल्याकडे पडू देत, मोठ्या प्रमाणात पडू देत आणि शेतकऱ्यांसह सर्वसामान्यांना एका प्रकारे दिलासा मिळू दे अशीच प्रार्थना करूया. आता इथंच थांबतोय. पाहत रहा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्ह. आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं YouTube चॅनल.